हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. कधीकधी आपल्याला प्रश्न पडतो की उरलेल्या कणकेचे करायचे काय. त्यासाठी मी घेऊन आले आहे आजची ही रेसिपी. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घालत आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये मी साच्याच्या साहाय्याने नूडल्स पाडत आहे. अशा प्रकारे आपल्याला साच्याच्या साहाय्याने नूडल्स पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. आणि आता आपले नूडल्स तयार होत आहेत. त्यासाठी 2 मिनिटे आपण त्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. 2 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपले नूडल्स बनून तयार झालेले आहेत. आता कढईमध्ये मी थोडेसे तेल घेतले आहे आणि त्याच्यामध्ये मी कांदा टाकत आहे. कांदा भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी शिमला मिरची घालत आहे. त्यानंतर टोमॅटो आणि थोडे गाजराचे काप घालत आहे आणि चवीनुसार मीठ घालत आहे. आणि त्यानंतर आपण तयार केलेले नूडल्स त्याच्यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर 2 चमचे मी सोया सॉस घालत आहे आणि थोडीशी चटणी घालत आहे. तुम्ही या ठिकाणी मिरची सॉसचाही वापर करू शकता. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे शिल्लक राहिलेल्या कणकेपासूनचे नूडल्स आपले बनून तयार झालेले आहेत. हे खायला सुद्धा खूप छान होतात आणि भन्नाट रेसिपी आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू. बाय.